मोनिकाज वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते। आज आपण बनवणार आहे बासुंदी। बासुंदीसाठी मी घेतलेला आहे 2 लिटर दूध आणि ड्रायफ्रूट, साखर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता आणि केशरनी छान रंग येतो। आणि आता आपण दूध लो फ्लेमवर आटवणार आहे। दूध आपण आता लो फ्लेमवर आटवणार आहे आणि ही साय अशी हलवत राहायची आहे, त्यामुळे आपल्या बासुंदीला छान चव येईल। आणि आपण आता ॲड करणार आहे केशर नंतर आपण टाकणार आहे ड्रायफ्रूट। तुम्ही बदाम पण टाकू शकता, माझ्याकडे बदाम अवेलेबल नव्हते म्हणून मी काजू घेतले। आणि आता हे लो फ्लेमवर 10 ते 15 मिनिटं तुम्हाला हलवत राहायचं आहे आणि असं आटवत राहायचं। आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये साखर। दूध बऱ्याच प्रमाणात उकळलेलं आहे आणि आता आपण 10 मिनिट अजून त्याला आटवून घेणार। केशरमुळे बासुंदीला छान कलर आलेला आहे आणि छान आटलेली पण आहे, तुम्ही बघू शकता। तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।